साईनाथजी. हा सामंत साहेब नमस्कार. हा उदय सामंत बोलतोय. माझ्यासोबत आता महावितरणचे अधीक्षक अभियंता पाटील आहेत लाईनवर. ओके सर. मी त्यांच्याशी बोललो. त्यांची थोडी अडचण अशी आहे की त्यांची आता व्हीसी आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सीएम साहेबांबरोबर. हो साहेब. पण मी त्यांचे आता स्पष्ट असं बोललेलो आहे की ज्या परत वाढून दिलं त्याच्यामुळे फार रोषाला सामोरं जावं लागतंय पाहिजे असं मी त्यांच्याशी. पाटील साहेब ऐकताय ना? हो मी ऐकतोय सर, ऐकतोय सर. आणि ते तुमच्याशी सहमत आहेत. पाटील आता लाईनवर आहेत. पाटीलजी, महत्वाची गोष्ट अशी आहे की ते लोकशाहीचे सहभाग आहेत. साईनाथ दखल घ्यायची नाही ही पण काय पद्धत योग्य नाही. बरोबर. नक्कीच नक्कीच साहेब माझी प्रमुख मागणी सामंत साहेब आणि पाटील साहेब, माझी प्रमुख मागणी आता माझ्या 3 मागण्या होत्या ना साहेब आपल्याला पाठवलेल्या. मला आत्ता ते पत्र घेऊन आले. 2 मागण्या आपल्या तरी कायद्यानुसार नियमानुसार जे झालं पाहिजे तसंच त्यांनी मला लेखी दिलेलं आहे. परब मॅडम म्हणून ज्या उर्मट आणि उद्धटपणे शहरच्या काहीतरी त्या अधिकारी आहेत तिकडच्या त्या बोलतात ना साहेब, फार कुडाळवासियांना त्यांचा त्रास आहे. तुम्ही माझे काही व्हिडिओ जर पाहिलात तर तुमच्या लक्षात तो येईल. राऊत साहेबांच्या पण व्हिडिओमध्ये तिकडे आपल्याच कार्यकर्त्यांनी काही सांगितलेलं होतं. म्हणजे राऊत साहेबांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं मुद्दा असा आहे त्यांची तातडीनं कुडाळमधनं बदली व्हावी एवढीच माझी विनंती आहे. हे म्हणतात की आमच्या ताब्यात नाही, तरीच नाही. कुठच्या पोस्टवर आहेत त्या? शहर काहीतरी अधिकारी असं काहीतरी आहे. आता आणलं फरक म्हणून त्यांचं नाव. पाटील साहेब असिस्टंट इंजिनियर जर असतील आणि त्या ग्राहकांशी असं तोडून मोडून बोलत असतील. नाही लगेच शोकास इश्यू करतो सर मी तुमच्याकडे. तुम्ही शोकास नोटीस इश्यू करा. आणि गावकर साहेब माझी विनंती आपल्याला अशी आहे की त्याला प्रोसिजर असल्याप्रमाणे शोकास नोटीस त्यांना देऊ दे. आणि त्याच्यातनं काही झालं तर मी स्वतः तुम्हाला घेऊन देवेंद्रजींकडे जाईन, उपमुख्यमंत्र्यांकडे. आणि कोण जर उर्मटगिरीनं ग्राहकांशी वागत असेल, कसं करत असेल तर आपण नक्की त्याच्यामध्ये लक्ष घालू. काही प्रॉब्लेम येणार नाही. मी पालकमंत्री महोदयाला देखील सांगतो, रवींद्र चव्हाण साहेबांना. फक्त माझी विनंती अशी आहे की अशा उन्हामध्ये उपोषणाला बसणं योग्य नाही. आणि दुसरं पाटील साहेब एक लक्षात घेतलं पाहिजे, मी पालकमंत्री असताना नेहमी सांगायचो की ही कनेक्शन कट करत असताना तुम्ही तुमच्याजवळ कंप्लेंट येणार नाही. नाही, दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की कनेक्शन आपण दनादन कट करताना थोडी कल्पना दिली पाहिजे ना असताना. हा ना साहेब. अहो साहेब ते काय म्हणतात माहितीये, मेसेज आम्ही पाठवतो. मेसेज नाही का, कोर्टाचा आदेश आहे 15 दिवसाचं लेखी पत्र आपण पाठवा. सर्वसामान्य साहेब म्हाताऱ्या मंडळींना तो मेसेज कुठं वाचायला येणार यांचा इंग्लिश मराठीतला? नक्की मान्य आहे. आणि त्याच्यामुळे पाटील साहेब तुम्ही स्वतः लक्ष घाला. तुमची सीएम साहेबांची विषय संपली, विषय संपली की तुम्ही स्वतः गावकर साहेबांची चर्चा करा. हा तोपर्यंत साहेब मी इथंच आहे. सामंत साहेब मी विनंती आपल्याला इकडे मी इथंच थांबतोय. सो कॉल नोटीस की मला अपेक्षित असंच आहे साहेब, तुम्ही ते प्रोसेस पूर्ण करा. सो कॉल नोटीस द्या त्यांना. नोटीस देऊन साहेब आजपर्यंत त्या सुधारलेल्या नाहीयेत. आजचा विषय नाहीये सामंत साहेब. त्यांची बदलीच व्हावी इकडनं. अशा वेळेस 2 महिन्यानं करा. 2 महिन्यानं करा. मी तेच सांगतो. त्याच्यासाठी जी काय प्रोसिजर आहे पाटील आणि सी पूर्ण करतील. सी रत्नागिरीलाच बसतात. मी रत्नागिरीला त्यांना फोन करून सांगतो की अशा पद्धतीचे प्रयत्न झालेला आहे. त्याच्यामध्ये कुठेही कमतरता होणार नाही. पण आता माझं म्हणणं आहे की आपण उपोषण मागे घ्यावं. तुमच्याशी स्वतः पाटील महावितरण जे आहेत ते चर्चा करतील. हो सर. सविस्तर. प्रत्यक्ष पाटील साहेब आपण आपलं काम संपवा. आरामशीर या. मी इथं आहे, काही टेन्शन नाहीये. सामंत साहेबांनी पण आता माझं आपलं बोलणं करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण बसून बोलू पुन्हा इथं आल्यावर. तोपर्यंत आहे मी. ठीक आहे. सावंत सर मी जातो आणि त्यांच्याशी बोलून येतो सर. ठीक आहे. आणि ते उपोषण थांबवा. कारण शेवटी एका पत्रकारांनी अशा याच्यासाठी उपोषणाला बसलं. माझ्या आयुष्यातलं हे पहिलं आंदोलन आहे. म्हणजे माझ्यावरती का वेळ आली साहेब, इतकं उद्धट आणि उर्मट ते जर आमच्याशी बोलतात तर सर्वसामान्य म्हणजे गावकर सर तुम्ही मी 15 मिनिटात पोहोचतो सर. बरं ऐका ना. आणि दुसरी गोष्ट महत्वाची साईनाथजी, महत्वाची अशी आहे की तुमचं पहिलं जरी असलं तरी अशी वेळ कोणावरही येऊ नये या मताचे आम्ही आहोत. तुमच्याकडे पाटील येतील आणि पाटीलजी तुम्ही काय करा, 5 मिनिटात त्यांच्याशी विषय क्लिअर करून मग सीएम साहेबांच्या विषयीला जा. हा ठीक आहे. चालेल. थँक्यू सर. थँक्यू मग साहेब. थँक्यू.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.